श्रावणात प्रत्येकाच्याच घरामध्ये काही ना काहीतरी गोडधोड पदार्थ बनवले जातात. तर आज मी शेवयांची खीर तेही नारळाच्या रसात बनवते आणि एकदम दाटसर अशी. इथे एक मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे भरून तूप घालून घ्यायचं आहे. तूप मस्तपैकी गरम झालं ना की आतमध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत. इथे मी पहिल्यांदा काजू आणि बदाम घेतलेले आहेत बारीक करून, ते घालून घ्यायचे आहेत. काजू बदाम जरासे असे परतले ना की वर आपल्याला मनुका घालायचे आहेत. इथे मी मनुका घालून घेते. ह्या माझ्या होममेड मनुका आहेत, त्यामुळे आकार थोडासा वेगळा आहे. मनुका पण व्यवस्थित अशा परतून भाजून घ्यायच्या आहेत. अशा या फुगल्या पाहिजेत. अशा फुगल्या ना की समजायचं काय मनुका आपले तयार झालेले आहेत. मग इथे मी काढून घेते सगळे ड्रायफ्रुट्स गाळून असे तुपातून. एका प्लेटमध्ये ठेवून देणार आहे. इथे मी शेवया घेतलेल्या आहेत. हे वाटी भरून अशा शेवया आहेत. ह्या आपल्याला त्या तुपावर घालून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. ह्या बारीकवाल्या शेवया असतात ना त्या आहेत ह्या. मी जाड्या आणलेल्या नाही आहेत. व्यवस्थित अशा परतून आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. इथे शेवयांचा रंग मस्तपैकी बदललेला आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा मस्तपैकी रंग बदलला ना, थोडासा असा रंग असा चेंज होतो. मग त्याच्यावर मी पाणी घालते. इथे 2 ग्लास पाणी वापरणार आहे मी. पाण्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला शेवया व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या. इथे पाणी आटेपर्यंत मी शिजवून घेणार आहे झाकण ठेवून. हे बघा इथे मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. हे ढवळून घ्यायचं आहे एकदा आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून पूर्ण पाणी आटवून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित असे शिजवून घेणार. हे बघा तुम्ही बघू शकताय मस्त अशा शेवया झालेल्या आहेत, शिजलेल्या आहेत. आता काय करायचं, आतमध्ये मी पातळ रस काढून घेतलाय. मी रस पहिल्यांदा जाड रस वेगळा काढून घेतलाय आणि थोडं पाणी घालून पातळ रस काढून घेतलाय. इथे 2 ग्लास पातळ रस आहे हा नारळाचा. तर हा आतमध्ये घालून मस्तपैकी ह्याच्यामध्ये उकळी काढून घेणार. आता मी ह्या रसामध्ये ह्या शेवया ज्या आहेत ह्या शिजवून घेणार आहे आणि आता झाकण वगैरे काही ठेवायचं नाही. जरा जरा ढवळत राहायचं मध्ये मध्ये आणि व्यवस्थित अशा हे बघा शिजवून घेतलेल्या आहेत. थोडा रस पण आटलेला आहे. आता काय करायचं, इथे मी गूळ घालतेय. 1 वाटीभर गूळ घेतलेला आहे मी. तुम्हाला तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकताय. आज जी मी खीर बनवणार आहे त्याच्यात अजिबात दुधाचा वापर करणार नाही आहे, त्यामुळे इथे मी गूळ वापरलेला आहे. त्याचप्रमाणे नारळाचा रस आणि गूळ हे कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त लागतं. आणि आतमध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे ही खीर. आपण जो गूळ घातलेला ना तो पूर्णपणे विरघळला पाहिजे खिरीमध्ये. हे बघा मस्तपैकी गूळ विरघळलेला आहे आणि रंग पण थोडासा असा चेंज झालेला आहे खिरीचा. गुळाचा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आपल्या शेवया पण मस्तपैकी शिजलेल्या आहेत, व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत शेवया. त्याच्यानंतर इथे मी वेलची आणि जायफळ पावडर घालतेय. 2 चमचे नारळाच्या रसामध्ये मी केशर भिजत घातलेलं होतं, त्याला छान असा रंग आलेला आहे आणि ते आतमध्ये घालून घ्यायचं. थोडासा आडसर रस काढलेला तो पण इथे मी घालून घेतलेला आहे. हा 2 ग्लास भरून नारळाचा रस आहे. नारळाचा जो रस आहे ना तो घातल्यानंतर ही जी खीर आहे ना ही ढवळत राहायची. काय होणार, हा नारळाचा रस आहे ना तो फुटणार नाही आणि छान अशी उकळी आली ना की जास्त काळापर्यंत टिकणार आपली खीर. आता मी आतमध्ये हे सगळे ड्रायफ्रूट जे भाजलेले ना ते घालून घेते. एकदा व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे. इथे माझी खीर मस्तपैकी अशी बनवून तयार झालेली आहे. खूप अप्रतिम चव येते आणि थोडं थंड झाली ना की जाडसर पण होते, अशी दाटसरपणा येतो तिला. अशा प्रकारे इथे शेवयांची खीर नारळाच्या रसातली माझी बनवून तयार झालेली आहे. खूपच चविष्ट लागते. असंच मस्त मस्त खा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू. आणि ही नारळाच्या रसातली शेवयांची खीर नक्की बनवून बघा.